राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं vaibhavabhalegraphicsच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनला ऑल वर सेट करून टाका। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या YouTube चॅनल vaibhavabhalegraphics मध्ये। तर मित्रांनो, आज आपण तू करना चाहती ग्रँड या ट्रेंडिंग सॉन्ग वर बिटसीन्स व्हिडिओ एडिटिंग करणार आहे। मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुल कडक झालाय, त्यामुळे तुम्ही तो पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करायचं आहे। मित्रांनो, या व्हिडिओसाठी लागणारे सर्व मटेरियल आपण आपल्या वेबसाईट www.vaibhavabhalegraphics.in वर देत असतो। मित्रांनो, हे मटेरियल पूर्णपणे फ्री आहे। झिप फाईलला आपण कुठल्याही प्रकारचा पासवर्ड देत नाही, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करायचं आहे आणि बेल आयकॉनला ऑल वर सेट करून टाकायचं आहे। चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। त्यापूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला यायचे आणि आपण दिलेला बिटमार्क तसेच 𝗘𝗗𝗃 प्रीसेट आपल्या alight मोशन ॲप मध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। वो करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में बस्ती में। बेबी आर यू फाइन, सब करूँ वाइन, तू तो इतनी हॉट है मैं क्रॉस करूँ लाइन। वो करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में, खड़ी है बिहाइंड तो फिर आग लगी बस्ती में। बेबी आर यू फाइन, सब करूँ वाइन। तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस प्रीव्यू मध्ये बघितलंच असेल, अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला alight मोशन ॲपची गरज लागणार आहे। मित्रांनो, या ॲपची डाउनलोड लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही ती ॲप डाउनलोड करून घ्यायची। त्यानंतर मित्रांनो, आपण दिलेला बिटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। अशा प्रकारचा तो बिटमार्क प्रोजेक्ट आहे। त्यानंतर मित्रांनो, सुरुवातीला यायचं आहे आणि मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी एक लिरिक्स व्हिडिओ ॲड करायचा आहे। तर त्यासाठी मित्रांनो, खालीला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि आपला तो लिरिक्स व्हिडिओ ॲड करण्यासाठी त्या लिरिक्स व्हिडिओवर क्लिक करायचं आहे, खालीला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपला तो लिरिक्स व्हिडिओ या ठिकाणी ॲड झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो, पुढच्या बिटमार्कवर यायचं आहे आणि आता मित्रांनो, इथून पुढे आपल्याला या ठिकाणी फोटो ॲड करायचे आहेत। त्यासाठी मित्रांनो, पुन्हा खालीला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि आपला पहिला फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करायचं आहे, खालीला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपला पहिला फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो, या फोटोला पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे। त्यासाठी मित्रांनो, वरतीला 3 डॉट क्लिक करायचं आहे, फिल स्क्रीन ऑप्शन चूज करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपला फोटो या ठिकाणी पूर्ण स्क्रीनमध्ये सेट झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो, पुढच्या बिटमार्कवर यायचं आहे आणि तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून या फोटोचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो, पुन्हा पुढचा फोटो ॲड करण्यासाठी पुन्हा खालीला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि आपला पुढचा फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करायचं आहे, खालीला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, पुढच्या बिटमार्कवर यायचं आहे आणि तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून याही फोटोचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला हे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। चला तर मित्रांनो, मी ठिकाणी पटपट हे सर्व फोटो ॲड करून घेतो। चला तर मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता आपण या ठिकाणी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत। त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला या फोटोना 𝗘𝗗𝗃 द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो, बॅक येऊन जायचं आहे आणि आपला 𝗘𝗗𝗃 प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला हा पहिला इफेक्ट कॉपी करायचा आहे। त्यासाठी मित्रांनो, त्या पहिल्या फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये 3 डॉट क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला बिटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपला पहिला फोटो सुरू होतो म्हणजेच मित्रांनो 8.25 सेकंदावर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो, या पहिल्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो, त्या फोटो क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला 𝗘𝗗𝗃 प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला दुसरा इफेक्ट कॉपी करायचा आहे। त्यासाठी मित्रांनो, त्या फोटो क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला बिटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला दुसऱ्या फोटोवर म्हणजे 10.03 सेकंदावर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो, आता आपल्याला या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो, त्या फोटो क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो, आता पुढचा फोटो सोडून द्यायचा आहे, त्याच्या पुढच्या फोटोवर यायचं, त्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, पुन्हा बॅक येऊन जायचं, पुन्हा पुढचा फोटो सोडून द्यायचा आहे, त्याच्या पुढच्या फोटोवर यायचं, त्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, पुन्हा बॅक येऊन जायचं
आणि मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला एक एक फोटो सोडून या ठिकाणी पुढच्या फोटोना इफेक्ट देऊन घ्यायचा आहे। चला तर मित्रांनो मी ठिकाणी पटपट हा इफेक्ट देऊन घेतो। चला तर मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता आपण या ठिकाणी दुसरा इफेक्ट देऊन घेतलेला आहे। त्यानंतर मित्रांनो आता उरलेल्या फोटोना आपल्याला या ठिकाणी तिसरा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला तिसरा म्हणजे शेवटचा इफेक्ट कॉपी करायचा आहे। त्यासाठी मित्रांनो त्या तिसऱ्या फोटो क्लिक करायचे, इफेक्ट जायचे, थ्री डॉट क्लिक करायचे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला बिटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी तिसऱ्या फोटोवर म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी 11.07 सेकंदावर येऊन जायचे। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो त्या फोटो क्लिक करायचे, इफेक्ट जायचे, थ्री डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचे, पुन्हा पुढच्या फोटोवर यायचे, त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट जायचे, थ्री डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचे, पुन्हा पुढच्या फोटोवर यायचे, त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट जायचे, थ्री डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचे, पुन्हा पुढच्या फोटोवर यायचे, त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट जायचे, थ्री डॉट क्लिक करायचे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। अशाच प्रकारे मित्रांनो आपल्याला उरलेल्या या सर्व फोटोंना इफेक्ट देऊन घ्यायचा आहे। चला तर मित्रांनो मी या ठिकाणी पटपट हा इफेक्ट देऊन घेतो। चला तर मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता आपण या ठिकाणी सर्व फोटोंना इफेक्ट देऊन घेतलेला आहे। त्यानंतर मित्रांनो आता आपला व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरतीला शेअर बटन क्लिक करायचे आणि खालील एक्सपोर्ट बटन क्लिक करायचे। अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ ठिकाणी एक्सपोर्ट होण्यास सुरुवात झालेली आहे। त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्णपणे एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह टू गॅलरीचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आणि आपला व्हिडिओ ठिकाणी गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। चला तर मित्रांनो असेच नवीन आणि कडक व्हिडिओ व्हिडिओसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये। त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका। आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। धन्यवाद।